आमच्यासारखं तुम्हाला पण फिरण्याची आवड असेल आणि कोल्हापूरजवळ शांत ठिकाण शोधत असाल तर गाडी काढा आणि डायरेक्ट येऊन पोचा किल्ले पन्हाळगड पासून 5 किलोमीटर अंतरावर असलेल्या किल्ले पावनगडवर. छत्रपती शिवाजी महाराजांनी 1673 मध्ये पन्हाळा जिंकल्यानंतर त्याचे संरक्षण मजबूत करण्यासाठी या किल्ल्याची उभारणी केली. इथे असलेल्या शिवकालीन महादेव मंदिराला भेट द्या. गेले 5 ते 7 महिने झालं आम्ही वेळ मिळेल तसं या ठिकाणी येत असतो. सहसा पावनगडावर जास्त लोक येत नाहीत, त्यामुळे शांत निवांत आणि एक पॉझिटिव्ह एनर्जी मिळते या ठिकाणी. आम्ही मंदिराचं दार उघडलं, तुपाच्या विहिरीतून पाणी आणून संपूर्ण मंदिर परिसर धुवून काढला. येताना दूध, कापूर, अगरबत्ती घेऊनच आलेलो. महादेवांची पूजा केली आणि हे सगळं करण्यात कधी 2 तास गेले कळालंच नाही. जवळ असलेल्या बुरुजावर खाली दिसणाऱ्या गावांकडे बघत बसलो. तुम्ही पण पावनगडावर या, त्याचं पावित्र्य जपा आणि हो शक्य असेल तर तुमच्या परीनं हा परिसर स्वच्छ करा. मला नाही माहिती की का लोक बघायला येत नाहीये तिथं. हे इतकं सुंदर आहे, इतकं सुंदर आहे, इतकं सुंदर आहे.